यथा गच्छति सागरं सर्वदेवं नमस्कारं केशवं प्रचिगच्छति केशवं प्रचिगच्छति। ज्याप्रमाणे आकाशातील पावसाच्या पाण्याचा प्रत्येक थेंब कुठल्या ना कुठल्या तऱ्हेने सागराला घेऊन मिळतो, त्याचप्रमाणे माझ्यासारख्या भक्ताने कुठेही कसाही आणि कधीही केलेला नमस्कार त्या शिवशंभोच्या चरणापर्यंत जाऊन पोहोचतोय। म्हणूनच म्हणतो आहे, हे पिनाकपाणी डमरूधरा, अनाथांच्या नाथा, पार्वती परमेश्वरा, उमा रमणा, नंदिकेश्वरा, तुझ्या पवित्र आणि पूज्य चरणी या शिल्पक नगरीचा राजा करता राजा शुभचंद्र नतमस्तक होतो आहे, नतमस्तक होतो आहे, नतमस्तक होतो आहे। देवा, तुझ्या आशीर्वादानं आणि पूर्वजांच्या पुण्याईनं या शिल्पक नगरीच्या राज सिंहासनावर विराजमान होऊन साऱ्या जनतेला न्याय देतो आहे। न्यायाच्या कामी केव्हाही अन्याय केला नाही। यात गरीब श्रीमंत, लहान थोर असा कोणताही भेदभाव केला नाही। म्हणूनच माझ्या नावाचा एक सारखा जय जयकार होतो आहे। यात मी माझे मोठेपण न मानता मी माझे कर्तव्य करतो आहे। सारी प्रजा कशी सुखात व आनंदात वावरते आहे। गजांतर लक्ष्मीचे वैभव मला मिळाले। चतुरंग सेना, मुत्सद्दी सरदार आणि पाणीदार सेनापती हेही माझ्या समवेत खांद्याला खांदा भिडून राजाच्या राजसीमेवर रक्षण करत आहे। पण माणूस हा रथ आहे आणि त्याला मन नावाचा घोडा आहे।